आज मी असे लाडू बनवते ज्याच्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, लोह आणि फायबर भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आणि हे लाडू जे आहेत ते बनवायला एकदम सोपे आहेत, पटापट बनवून तयार होतात. ज्यांचा उपास आहे ते सुद्धा लोक हे लाडू खाऊ शकतात, असे हे लाडू आहेत. नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचे जे लाडू आहेत ते मी राजगिऱ्यापासून लाडू बनवते आहे. आणि हा राजगिरा आहे ना, राजगिऱ्यामध्ये इतर धान्यांच्या तुलनेमध्ये तिप्पट प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. त्याच्यामुळे आपली हाडं आणि दात मजबूत व्हायला मदत होते. तर इथे मी 1 कप एवढा राजगिरा घेतलेला आहे आणि हा भाजायचा वगैरे नाही आहे. आपल्याला डायरेक्ट हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असा लावून घ्यायचा आहे. इथे एकदम बारीक अशी पावडर केलेली आहे राजगिऱ्याची. ही जी पावडर आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. आणि आतमध्ये इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे आतमध्ये. तूप घातल्यानंतर पीठ व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे. 60 ml दूध आहे आणि हे गरम करून थंड केलेलं दूध आहे. थोडं-थोडं दूध घालून हे जे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठाचे ना छोटे-छोटे असे गोळे बनवायचे आहेत आपल्याला. आणि अशा चकत्या करून घ्यायच्या. तर इथे सगळ्या पिठाच्या अशा चकत्या बनवून घेते आहे. तर इथे सगळ्या चकत्या ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या भाजून घेणार आहोत आपण. इथे आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये 1 चमचाभर तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर इथे मी ड्रायफ्रुट्स घालून घेते. आपल्याला लाडू बनवण्यासाठी जे ड्रायफ्रुट्स आवडत असतील ना, ते ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहेत. इथे मी काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बियांचा वापर केलेला आहे. हे छानपैकी तुपावर भाजून घेतलेत आणि आता एका वाटीमध्ये काढून ठेवते बाजूला. ज्या पॅनमध्ये आपण ड्रायफ्रुट्स भाजलेले ना, त्याच्याचमध्ये ह्या ज्या चकत्या बनवलेल्या आहेत राजगिऱ्याच्या, त्या घालून घेते आणि बाजूने चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. आणि तुपामध्ये ना दोन्ही बाजूने मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत हे. जर तुम्हाला तुपामध्ये फ्राय करायचे नसतील तर तुम्ही तेलामध्ये जरी भाजून घेतलेत तरीही चालू शकतं. पण तुपामध्ये लाडू केले ना की चव खूप छान येते. अशा पद्धतीने लाडू बनवले ना तर जास्त तूप लागत नाही. कमीत कमी तुपामध्ये छान असे लाडू बनवून तयार होतात. इथे मी दोन्ही बाजूने परतून भाजून घेते या राजगिऱ्याच्या चकत्या. आणि एकदम बारीक गॅसवरच भाजून घ्यायच्या आहेत त्या. म्हणजे छान आतमध्येपर्यंत भाजले जातात. खमंग असे भाजत आलेले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मी असंच भांड्यामध्ये ठेवून थंड करून घेणार आहे. हे जे राजगिऱ्याच्या चकत्या आहेत ना, ते एकदम थंडगार अशा झाल्या पाहिजेत. आता इथे एकदम थंडगार अशा झालेल्या आहेत आणि आतमध्येपर्यंत पूर्ण भाजलेल्या आहेत. त्या मी अशा तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. सगळ्या चकत्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तोडून अशा घालून घेतलेल्या आहेत. आता मी इथे पाऊण वाटी गुळाचा वापर केलेला आहे. 1 वाटी राजगिरा घेतलेला, मग त्याच्यासाठी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी ड्रायफ्रुट्स पण घालून घेते आहे. लाडवाच्या वरून लावण्यासाठी काही भोपळ्याच्या बिया आहेत त्या बाजूला काढून ठेवल्यात. बाकी सगळे ड्रायफ्रुट्स आतमध्ये घालून घेतलेले आहेत. इथे मस्तपैकी लाडूचं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. वरून तूप वगैरे आपल्याला काही घालायची गरज नाही आहे. छान दाणेदार असं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे सगळं मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये ओतून घेते आणि आपल्याला ह्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. थोड्याशा भोपळ्याच्या बिया बाजूला ठेवलेल्या त्या आतमध्ये घालून घेते आणि सगळं मिश्रण मिक्स करून घेते. आणि हे लाडू ना पटापट असे वळले जातात, जास्त वेळ लागत नाही. राजगिऱ्याचे हे एकदम सोपे लाडू आहेत. आणि राजगिऱ्यामुळे ना अशक्तपणा कमी होतो, ॲनिमिया असेल तर तो दूर होतो, हाडांच्या मजबूतीसाठी चांगले आहेत. आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते राजगिऱ्यामुळे. आणि राजगिऱ्यामध्ये मुख्य म्हणजे कॅल्शियम, लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर इथे माझे सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. एकदम मस्तपैकी मऊ दाणेदार असे हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे माझे राजगिऱ्याचे चुरमा लाडू बनवून तयार झालेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.